टाकू मल पानी देना पानी देऊ अरे मी तुला दिसत नाही का मी फोन मध्ये बघते माझं काम आहे ना जरा जाना तुला घेता नाही येत का माझी मम्मी आज असं नाही म्हणलं असतं हां असं नाही म्हटलं असतं जाना तुला हात नाही का देवाने हात दिले दोन पाया दिले तुला घेता नाही येत का पाणी आला उठला सुटला काकू मला पाणी दे ना काकू मला जेवण दे ना तुझ्यासाठीच बसली मी इथं जा घे जा पाणी काय झालं कुठे काय झालं मग जा तू काय चल इकडे चल काय झालं मी काकू पाणी मागितलं होतं कागू माझे ओरडली ओरडली कागू तुला कळत नाहीये का असं का वागते त्याच्या बरोबर तू आता मी फक्त म्हटली की मला मोबाईल बघायचा आहे तू जा घे पाणी एवढंच बोलली मी पण तू दिला असतं तर काय झालं असतं तो लहान आहे ना अजून लहान आहे म्हणजे काय देवाने पाय दिले दोन द्याला दोन हात दिलेले तो जाऊ नाही शकत का त्याचा त्याचं घेऊ नाही शकत का पाणी अगं पण त्याची मम्मी असती तर तिने पटकन दिलं असतं तू असं काय करते आईच्या ठिकाणी आहे ना तू मग तुला सांगितलं ना मग काकू आहे मग काय झालं काकू आहे पण मम्मीच असते समजलं का वा तुम्हीच द्या त्याला पाणी मला मी तर देणारच आहे पाणी तू कसं करता नाहीये मग तुला कळत नाही का त्याला पाणी द्यायचं का काही खेळून तो दिवसभरात चार चार वेळा मला बोलतो मला जेवण दे मला पाणी दे मला हे दे त्याला पण स्वतःला घेता यायला पाहिजे अगं पण तुला मोबाईल मध्ये टाइमपास करायला वेळ आहे आणि पोराला पाणी द्यायला वेळ नाहीये का तो हॉस्टेलला राहतो त्याला एवढं पण नाही शिकवलं का जेवण घेता पाणी घेता आपल्या आपल्या हाताने का रे बेटा हॉस्टेलला देतात ना तुला मॅडम कशा आहेत त्या मॅडम चांगले मॅडम पाणी देतात याने देत का ग तू अशी करते बघ बरं ती चांगली वागते म्हणून तिचं नाव घेतोय तो आणि तू दिलं असतं झिजली असती का तू हा झिजली असते हा मग पोराला पाणी नाही देता आलं काय झालं पाणीच नाही दिलं ना हो मग आज पाणी नाही दिलं आणि उद्या जेवायला माहितलं जेवायला पण नाही देणार तू काय रे काय झालं पप्पा काकून मला पाणी दिलं गान गान शिवाय दिलं काय ग शिवाय दिलं मी कधी काय झालं होतं काय मागितलं होतं मी घेऊन गेलो होतो आणि मी म्हणलो फक्त पाणी द्या तर लगेच शिवाय द्यायला लागल्या आणि लगेच वाढायला लागल्या का ग तुला थोडं बी माणूस की नाही का आता आई विना लेकरू येते पाणी मागितलं दिलं असतं तुला काय त्रास होता आपलं पाणी प्यायचा माठावरती आता तो हॉस्टेलला आहे मला वाटलं घेता येत असेल त्याला चौथ्याच्या हाताने मला काय माहिती देवाने त्याला हातच नाही दिले पायच नाही दिले दिसताय तरी हात पाय दिलेले तरी पण तू काय काय काम काय करत होती तू मी मोबाईल मध्ये फेसबुक मोबाईल महत्वाचा आहे का तुझा याच्यापेक्षा मोबाईल महत्वाचा आहे का म्हणजे काम होतं माझं येऊ दे तुझ्या नवऱ्याला येऊ दे सांगतो त्याला मी काय सांगणार आहे तुम्ही पण काय एवढ्या शेकराला करते त्रास देती तू तू आजीला मागत जा बेटा काय पाहिजे बरोबर आहे ना मग पोराला पाणी दिलं नाही काय नाही म्हणून बोलते का त्याला घेता येत नाही का त्याचा हात पुरतो का तिथे तिचा हात पुरतो का म्हणजे मग स्टूल ठेवायचा घ्यायचा मा राणीसाठी बसण्यासाठी सांगली काय करून सगळे काम मोबाईल बघण्यापेक्षा पाणी द्यायचं ना दोन मिनिट लागतं पाणी द्यायला तू येऊन जाऊन येता जाता पाणी मागेल तर मी पाणीच देतो तुझ्या अशा वागण्यामध्ये त्याला हॉस्टेलला ठेवलंय आपण सांगतो मी लागतं त्याला येतो लगेच काकू मला हे द्या ना काकू मला ते द्या ना मी तर बसलेच आहे त्याला सगळं काही द्यायला मग तू नाही द्यायचं मग कोणी द्यायचं कोणी द्यायचं म्हणजे तुम्ही काय कामाचे मग आम्ही काय कामाचे आम्ही तर देणारच आहे त्याला माझ्याकडे येण्याच्या ऐवजी ना या दोघांकडे जात जा समजलं ना समजलं सारखी बोलत राहते सारखी बोलत राहते त्याला बघू आता सका भाऊ आल्यानंतर सांगते त्याला येईल ना आता काय सारखी कटाकट करत राहते पोराने पाणी मागितलं तर पाणी पण दिलं नाही काय रे बाबा तुला पाणी मागितलं तर या पोराला पाणी दिलं नाही आता पाणी द्यायला एक मिनिट लागतो सका अरे आई म्हणाले समजव तुझ्या बायकोला मी माझ्या मोबाईल मध्ये काम करत होती जरा मोबाईल मध्ये कोणते इम्पॉर्टंट काम होत असं होत जरा इम्पॉर्टंट काम अरे पण लहान लेकरू आहे त्याची आई नाहीये त्याला आठवण येते आई सारखं तुला मानतो तू मी त्याची आई नाहीये मी त्याची काकू आहे अगं हो काकू आहे तुला मुलं असते तू नसते केलं का त्या टीव्हीवर सिरियल पाहते ना त्या सिरियल पाहून पाहून तशी वागते ती सिरियल विरियल वर जाऊ नका तुम्ही माझ्या चांगल्या चांगल्या सिरियली आहेत
अरे पण ती पोरग किती गोंड आहे, किती गरीब पोरग आहे, त्याचा काही त्रास आहे का? ती हॉस्टेल मध्ये पोरग ना मला दिवसभर हैराण करत, काकू मला पाणी दे ना, काकू मला जेवण दे ना, काकू मला भूकच लागली दिवसभरात ना, चार चार पाच पाच वेळ येतो एकच जेवण करून घ्यायला का असत का मोठे माणसं आहे का ते? तुझं जर असत आपलं पोरग असत तर तू असंच बोलले असते, असं केलं असत का तू? नाही ते काय नाहीये ना, असं राहिलं असत मग काय, मग काय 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 बाई आहे काय तू? बिना पोरच कुठे चालते का? असं असण्यापेक्षा ना नसलेलं बरं. हो मग बायकोच्या जिभेला हाड नाहीये, ती काय बोलते तिला समजत नाही. याचे संस्कार लावले का तुला? माझ्या संस्कारावर नका जाऊ तुम्ही आता. मग आता कशावर जायचं? नाही बोललेले ना तुम्ही बरे. लहान लेकरू ते, त्याने काय केलं बरं? ते तुला काय त्रास देत, फक्त पाणी मागतं, जेवण मागतं. हा ठीक आहे, त्याचा माठापर्यंत हात नाही पोरत. पाण्याची बॉटल ठेवलेली असते टेबलवर, ती घेऊ शकतो. ती बॉटल खाली झालेली म्हणून त्याने मागितलं असेल. त्याने पाणी मागितलं, तू झिजली का? दिलं असत काय फरक पडला असता तुला? पोरांना खायला प्यायला कुठेही भेटत, पण पोरांना माया पाहिजे असते. हो प्रेम दिलं तर तुला सुद्धा आईच म्हणलं ते, पण नाही तू आई बनू शकत नाही ना त्याची, पण काही गरज नाही मला. तशीच राहते का मग वांजोटी? ओ वांजोटी कुठं बोलताय तुम्ही? मला नकोय, मला नकोय, तुला बोलते. बोलण्यासारखं कशाला वागायचं पण माणसानं? असं बोलायचेच नाहीये शब्द सांगून त्यांना. त्याला पाणी दिलं असत काय फरक पडला असता का तुला? तुम्ही नुसत्या पाण्यावर ना एवढं वादावत घालण्यापेक्षा जा ना, तुम्हाला एवढी गरज आहे आम्ही पाणी द्या, आम्ही देणारच आहे. काय बाई बाबा, पाण्यावर ना तिनं करायचं काय झालंय? मोबाईल मध्ये पाहून पण व्हिडिओ होऊन चालली तू मोबाईल मला. तुम्ही एक काम करा, तुम्हाला एवढंच पाण्याची बिण्याची सोय करायची ना, तर एक काम करा, तो माठ वरतून उतरवा आणि इथं ठेवा पुढं डोक्यासमोर. सखा हा परवाच्या दिवशी आला, हा कालही सांगत होता मला काकू माझ्याशी अशी वागते म्हणे. मला सांगायचं चार दिवस नको नको असं करून टाकते ती पोराला. दाखवतो मी काय आता काय सगळ्यांसमोर तुला काय बोलते पाहते. अरे समजून घे जा थोडं, त्याची जर तू दया माया केली तर देव आपल्याला दया माया केला, आपल्याला एखादं होईल. नकोच पाहिजे मला. काय काय बांधलं होईल ना तेव्हा मी त्याला एवढे तरी संस्कार लावेल की तो स्वतःच्या हातात पाणी घेईल. अगं सारखं मोबाईल पाहते, ते मोबाईल प्रमाणेच ते पोरगही होईल. होईल तर हा म्हणे मी संस्कार लावेल, मी तसं लावेल. काय लावी ती तू? एक सांग, जर वहिनी असती तर तिने तुझ्याकडे पाणी मागितलं का? वहिनी होती तर मागायचं का तू पाणी? मागितलं समजा एखाद्या वेळेस प्रेमाने तर देऊन टाकायचं. काय होत होतं तुला? काय मोबाईल मध्ये तुझ्या एखादा मेसेज अर्जंट होता. हा बस झालं का तुमचं? आता देऊन टाका ना, तुम्हाला एवढी काळजी पडली तर. काल पण रडत रडत मला सांगत होता तो, काकू त्रास देते म्हणे आजी. शिव्या देते, शिव्या पण देते तू त्याला? मी काहीही शिव्या दिलेल्या नाहीये त्याला. हा काल बोललं गेलं असेल माझ्याकडनं काही गेलं खड्ड्यात ते मरू द्या. कालचा दिवस गेला काय बोलतो? अरे लोक बाहेरच्या लोकांची मुलं आणून सांभाळत, अनाथ मुलांना असते का नाही काही थोडीफार? तुला स्वतः माझ्या स्वतःच्या मोठ्या भावाचं तुला जड झालं बरं, ते काही खूप लहान पण नाही ना, तर तुला त्याचं काही शे वगैरे द्यावं लागतं का काही करायला लागतं? मग तेच म्हणते ना, तू खूप लहान नाहीये, तो मोठा झालेला आहे. जेवण हा ठीक आहे, पाण्याचं ठीक आहे, माझी चुकी झाली. जेवण तर तू स्वतःच्या हाताने घेऊ शकतो. आता 10 मिनिटांपूर्वी तो येऊन मला बोलला मला जेवण पाहिजे, मला जेवण पाहिजे. मी जेवण दिलं सगळं ऐकच पाहिजे का त्याला? असं काय ऐकच देऊ का? त्याचं वय किती? ह्या वयामध्ये पोरं ऐकच मागतात. आई बापाकडनं घेत असेल ना, आईकडनं घेत असेल ना तसं. पण मग आता हॉस्टेलला राहतो तर त्याला एवढी तरी हॅबिट लागली पाहिजे ना की मला स्वतःच्या हातात जेवण घेतलं पाहिजे. आणि तू देत असेल तर उपकार नाही करत, समजलं का? बस राहू द्या तुमचं. तू आपली पूर्ण शेती सांभाळतो त्याच्यामुळे मला नोकरीला जाते, हा एवढं तर विचार कर कमीत कमी. जो तो ज्याचं त्याचं काम करतोय ते त्यांची शेती सांभाळताय, तुम्ही तुमचं जॉब तुझं काम करत आहे. तिला तिचा मोबाईल काम करत आहे ना, मोबाईल पाहण्याचं काम आहे तिचं. तू तुझं काम नाही करत, तुझ्या आई बापाला बोलून सकाळी फेसबुकला एक पोस्ट टाकते, संध्याकाळी एक टाकते. तुम्हाला माझ्या पोस्ट बर दिसता मग फोटो काढायचे आणि टाकायचे फेसबुकला, तुम्हाला काय फरक पडतोय त्याच्याने? तेवढंच काम आहे तुमचे, तेवढंच काम आहे तिला. हा भाऊ सकाळ तुझ्या बायकोला समजवतो. आता आपल्या बोलण्या बाहेर अशी गेली कुठे आई याला काहीतरी खायला दे पाणी वगैरे. काय ग रुचा तू कसं काय करते?
आता काय मला ना थोडं थोडं झालं काय होतं मला नेमकं सांग तरी. तू काय करतो पाच पाच मिनिटाला उठवतो माझी चिडचिडून म्हणून मी ओरडून बसते. तुला काही कळत का आपला फ्लॅट बुक केलेला आहे आणि हे बघ मग हे किती शेती मस्त करतो तो. तू जर नाराज झाला उद्या जर तो अलग निघून गेला तर आपलं किती मोठं नुकसान होईल. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं राहतात. अहो मला काय मला थोडी ना राग येतो त्याच्यावर पण तो काय घडी घडी बोल मला पण वाटतं ना माझं व्हावं म्हणून त्याच्यावर तू ये ना त्याची ना थोडीशी सेवा कर देव पण आपल्याकडे बघेन ना. तुला पण वाटतं ना आपल्याला मुलगा व्हावा असं. अगं प्रत्येक मुलीचं स्वप्न राहत आहे म्हणायचं तसं तुझं पण आहेस ना म्हणून तू सांगतो त्याला व्यवस्थित सांभाळ. आणि असं तू किती दिवस येतो ग आणि मुलगालाही छान आहे ग पण तो ना घडी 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 उठवतो मला म्हणून चिडचिड. जाऊ दे ग जाऊ दे जाऊ दे अगं छोटं मुल आहे शेवटी काही झालं तरी. आणि मेन म्हणजे दादाचं कर्तव्य बघ ना तू. दादा किती शेती बघ ना त्याने ती मका बघ वांगे बघ किती छान छान तिकडे फ्लॉवर लावली आहे भेंडी लावली आहे. आपल्याला काहीतरी भाजीपाला बाहेर घ्यायला लागतो का. आणि त्याचा स्वभाव खूप छान आहे ग आणि त्याने मला खूप सांभाळला माहिती लहानपणी. त्याच्यामुळे आपण जरा या गोष्टीची जाणीव ठेव आणि असं नाही करायचं लक्षात ठेव तुम्ही पुढे. आणि मेन म्हणजे आईला पण खूप वाईट वाटेल माहिती का. आईने लई दिवस काढले आमच्यासाठी. आम्ही लहान होतो ना तेव्हापासून आईने एवढं आम्हाला केलंय आणि आई नंतर आईचा सगळा भार दादाने घेतला माहिती का. समजलं ना तुझ्या आता आता डबल अशी चूक करू नको ठीक आहे ना. तू खुश आहे नाराज सर नाही ना. नाही नाही खूप खुश आहे. चल मग आता घरी चल ठीक आहे. आणि आता टेन्शन देऊ नको बरं का आईला पण. आणि आई जर काही बोलली ना ऐकून घे दादाने काय बोलणार मला माहिती ठीक आहे ना. काय करावं बघ बाई काय ऐका ना सखा आता कुठे घेऊन गेला तिला कुठं नेलं काय माहिती. काय रे तू बसला तू इथे काय काय मग का बरं बसला एकटाच बड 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 करत बसला का बरं काय करायचं काय करायचं होत ना. एवढा काय विचार करतो तू. विचार म्हणजे काय करायचं जाय रे तिकडे जाय रे तिकडे जाय. काय करायचं आता ही बाई अशी वागती काय करायचं आपण. मग तुला एक सांगते मी तू ये ना लग्न करून घे दुसरं पोरगी पाहू एखादी. ते काही सांगू नको आई मला तू. मी काही लग्न विघ्न करणार नाहीये. मी आता त्याला हॉस्टेल मधून काढून घेणार आणि माझा विचार चालला तर त्याला मीच सगळं बनवून खाऊ घालल. ही बाई ऐकत नाही आता पाहू सखा काय समजवतो. तिने ऐकलं तर ठीक आहे मी काही दुसरं लग्न करणार नाही. जो काही मला जीव लावायचा ह्याच पोरीला या पोराला लावणार आहे मी. तिची निशाणी ती निशाणी आहे बरोबर आहे तू म्हणतो अजून एवढं आयुष्य काढायचं तुला. नाही भरपूर शेती आहे भरपूर उत्पन्न आहे आपलं काही नाही. एक पोरगा सांभाळ ना मला काही जड नाहीये सगळं करल मी. पुढचा लांबचा विचार केला तर नको नको परत दुसरं लग्न केलं ती बाई अशी निघाली मग काय करशील. मग हाताची पाची बोट सारखे लग्नाचं नको सांगू मला सगळं ऍडजस्टमेंट करून घेऊ. आता पाहते ना ही बाई अशी वागते त्या पोराशी एवढा पोरग. हा ना सका सकाला सांगितलं आता सका बोलला असेल तिला. हे मी तुला सांगू काय मी हे जे जगतोय ना सगळं मी फक्त त्या पोरासाठी करतोय. हा बरोबर आहे तुझं पोरगाच माझी प्रॉपर्टी मला कळत ते. पण मग एवढं आता मी तुला सांगतो थांब आता मी त्याचं एवढं होऊन जाऊ दे सहा महिने होऊन जाऊ दे त्याला मी हॉस्टेल मधून काढून घेतो आणि घरी इथंच ठेवतो त्याला माझ्याजवळ. त्याला मी जेवण मी स्वयंपाक बनवून खाऊ घालतो. मी आहे तोपर्यंत मी पण देईल त्याला तो काही विषय नाहीये. पण तू ये ना आपण एखादी चांगली पोरगी पाहू खानदानी आणि ते काय वेडेपणा काढून टाक. एवढं आयुष्य काढायचं काही सोपं नाहीये. नाही काय ती दुसरी पोरगी बी केली आणि तशीच निघाली मग काय करायचं. नाही रे भाऊ निघेल चांगली आपल्या नात्यातलीच बघू आपण चांगली. नको काय नको दुसरं लग्न या पोरालाच जीव लावायचा आहे ते सगळं याच्यावरतीच आहे आता. नाही ना भाऊ असं काय करतो तेच निशाणी आहे आपली. सका आला का मग त्याला तो आता पाहू ना काय समजवतो. घेऊन गेलाय तो त्याच्या बायकोला काय त्याची बायको ऐकती का नाही ऐकती. हे एवढंस पाणी मागण्यावरून ती त्या पोराला हे करते अशी कशी बोलते हडहड करते नुसती काय दादा. मला नाही वाईट वाटलं माहिती का. हा ना रे पण जाऊ दे आता मी आहे ना ते चांगलं दोन चार कान सोडत टाकून दिल्या
साइडला घेऊन गेलो होतो. आता ती बोलली म्हणे आता अशी काही चूक करणार नाही बरं काय. आता फक्त काही पण झालं लपवायचं नाही अजिबात. जर लपवलं ना तर मग तिला अजूनही होऊन जाईल. अरे सखा तुला मी पोरग नाही आली. आपल्या घरामध्ये एकच पोरग आहे. बाई नाही आहे माझी. त्या पोराला आई नाही. मी कसं वागलं पाहिजे त्या पोरा संघ. मी सांगितलं ना मी तिला समजून सांगितलं ना आता बरं काय. आता अजिबात तुम्हाला काहीच कम्प्लेंट येणार नाही. अरे मी आहे ना. तुम्ही काय घाबरते एवढे. मी काय म्हटलं त्याला. अरे मला माझा जीव रडोरडो झाला होता मगाशी. नाही नाही अरे दादा तुम्हासाठी एवढं केलंय ना आणि मी तुझ्यासाठी नाही केलं मग उपयोग काय माझावाला सांग बरं. मी तर त्याला तेच सांगू राहिले भाऊ एखादं चांगलं करून टाकू म्हणजे. नाही लग्न बिग्न नाही दुसरी अशी निघाली. मग काय मी त्याला किती वेळेस म्हणतो त्याला. तुम्ही हे पोरगं माझी प्रॉपर्टी आहे. तिच्या पोरुषारखं बरोबर मोठं कर चांगला शिकवल त्याला. आई त्याचा पोरग हुशार किती बघितला. हुशार आहे म्हणून हुशार दादा. आई म्हणते तर बघ ना मी तुम्हाला समजू समजून थकलो. दुसऱ्या लग्नाचं नाही तो विषय विनाका काढू तुम्ही माझ्यासमोर. मी आहे ते सगळं पोराचं कर. भविष्य पडलंय ना. नाही होईल काय नाही. आता काही लग्न करायची माझी अजिबात इच्छा नाहीये. अरे थोडा दिवस वाटेल तुला तसं. नाही जाऊ द्या नको. नाही म्हणतो सावत राहायचं प्रेम ते परत ते सगळं. मी सांगितलं ऐकेल ना ती. मी त्या पोरासाठी त्या पोराची आई बी होईन आणि त्या पोराचा बाप बी होईन सगळं मी करल. तुमच्या कोणाच्या डोक्याला त्रास होणार नाही. नाही तसं नाही. माझा जीव येतो पर्यंत मी त्याला अंतर नाही देणार. एक सांगते तुला पण मला तरी वाटत मी जे सांगितलेलं तू ऐकावं. ऐकत तो मी मुलगी पण बघितली ती अक्षरशः. भेट पण घातली होती पण तो शेवट लास्टला नाहीच बोलला ना. तो म्हणतो तो मुलगाच माझी प्रॉपर्टी तोच माझं सर्वस्व आहे. मलाही तेच बोलू राहिला तो. मी दुसरं लग्न बरं जाऊ दे. चल काही नाही दे सोडून मला नको घेऊ बरं का. तिच्यामुळे समजवलं ना बाबा तिला समजवलं. आता आहे ना ती काहीच करणार नाही. समजदार आहे बाबा. तिच्या डोक्यात कोणी काही कुळ घातलं होतं काय माहिती. नाही तिला हुशार आहे ती. लई जीव लावायची पहिले तिला. आताच काय झालं काय माहिती. तसं लहान पोरांच्या मनावर जर काही परिणाम झाला ना त्याला वाटेल आई अशीच आहे आपली. नाही अशी वागते. आई लेकरू आहे. चल जाऊ चल तू जेवण बिवण करून घे. लई येईल.